नमस्कार. स्वतंत्र भारताची दैदिप्यमान 75 वर्ष या आमच्या विशेष मालिकेच्या 9व्या भागात आपलं स्वागत. राजीव गांधी पंतप्रधान झाल्यावर मिस्टर क्लीन अशी त्यांची प्रतिमा तयार झाली होती. राजीव गांधींच्या काळात भारताने स्वीडनच्या हॉवित्झर या कंपनीकडून बोफोर्स नावाच्या तोफा खरेदी केल्या आणि 1987ला एका दिवशी स्वीडिश रेडिओवर बातमी आली की या खरेदीत भारतातले राजकीय नेते आणि अधिकाऱ्यांना 62 कोटी रुपयांची लाच दिली गेली आहे. हे वृत्त भारतात धडकताच एकच खळबळ उडाली. भारतातल्या प्रमुख वृत्तपत्रांनी याचा छडा लावण्याचा चंग बांधला. हिंदू आणि इंडियन एक्सप्रेसमध्ये बोफोर्स घोटाळ्याच्या रोज बातम्या येऊ लागल्या. स्वीडनमध्ये या प्रकरणाची चौकशी सुरू झाली. इकडे राजीव गांधी सरकारमध्ये अर्थमंत्री होते व्ही.पी. सिंग. त्यांनीच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आणि व्ही.पी. सिंग यांची अर्थमंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली. व्ही.पी. सिंग यांनी याचा निषेध करीत राजीनामा दिला. विरोधी पक्षांना हे आयतं कोलीत मिळालं. सर्व विरोधी पक्षांनी 1989च्या संसदेच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकला. इतकंच नाही तर त्या काळात 104 खासदारांनी राजीनामे दिले. याचा परिणाम हा झाला की 1989च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव होऊन राष्ट्रीय आघाडीचे व्ही.पी. सिंग पंतप्रधान झाले. पण घटक पक्षांना विचारात न घेता व्ही.पी. सिंग यांनी मंडल आयोगाच्या आरक्षणाबाबतच्या शिफारसी लागू करण्याचा वादग्रस्त निर्णय घेतला. त्यातच राम जन्मभूमी आंदोलनासाठी रथयात्रा काढू पाहणाऱ्या लालकृष्ण अडवाणींना बिहारमध्ये अटक झाल्यामुळे भाजपने व्ही.पी. सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर सिंग सरकारमधले चंद्रशेखर फुटले आणि हे सरकार जेमतेम वर्षातच कोसळलं. काँग्रेसला पुन्हा संधी आली. पण निवडणुकीच्या प्रचारासाठी तामिळनाडूतल्या पेरामदूरमध्ये गेलेल्या राजीव गांधींची आत्मघातकी बॉम्बस्फोट घडवून तमिळ इलमच्या अतिरेक्यांनी हत्या केली. साहजिकच सगळी सहानुभूती काँग्रेसकडे जाऊन काँग्रेस सत्तेवर आली. नरसिंहराव पंतप्रधान आणि मनमोहन सिंग अर्थमंत्री झाले. हे सगळं घडत असताना भारत अनेक क्षेत्रात पुढे जातच होता. काय काय घडत होतं भारतात 1987 ते 1991 या काळात ते आता आपण पाहूया. पोर्तुगीजांच्या ताब्यातून 1961ला मुक्त केल्या गेलेल्या गोव्याला तब्बल 26 वर्षांनी म्हणजे 30 मे 1987ला घटक राज्याचा दर्जा दिला गेला आणि राज्य म्हणून गोव्याची वाटचाल सुरू झाली. गोवा राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून काँग्रेसच्या प्रतापसिंह राणे यांनी 1990 पर्यंत कारभार पाहिला. श्रीलंकेचं सैन्य आणि लिबरेशन टायगर ऑफ तमिळ इलम यांच्यामधील हिंसक संघर्ष तीव्र झाल्यावर भारताचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी श्रीलंकेत शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारतीय शांती सेना पाठवण्याचा निर्णय घेतला. 1987 पासून भारताची सेना आणि तमिळ टायगर्स यांच्याच 2 वर्ष जोरदार संघर्ष झाला. यात भारताचे 945 जवान शहीद झाले तर LTTEचे 754 कार्यकर्ते मारले गेले. 4 सप्टेंबर 1987ला राजस्थानमधल्या देवरा गावात रूप कुंवर ही 18 वर्षांची विवाहिता सती गेली आणि देशातील वातावरण ढवळून निघालं. गावातल्या कर्मठ लोकांनीच रूप कुंवरला सती जाण्यास कसं भाग पाडलं याचा छडा पत्रकार आणि स्त्री संघटनांनी लावल्यानंतर 1988 मध्ये सती प्रथेविरोधात कडक तरतुदी असलेला सती प्रतिबंधक कायदा संमत करण्यात आला. भारतातील विजेची वाढती गरज पूर्ण करण्याच्या उद्देशाने 17 सप्टेंबर 1987ला न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. भारतात सापडणाऱ्या थोरियमचा वापर करून वीज निर्मिती करणं हे या कंपनीचं काम आहे. 1987ला भारताचा बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद याने ग्रँड मास्टर हा किताब मिळवला. हा किताब मिळवणारा तो भारताचा पहिला बुद्धिबळपटू ठरला. आनंद यांच्या विजयामुळे बुद्धिबळ हा खेळ भारतात लोकप्रिय झाला आणि अनेक लहान मुलांना बुद्धिबळ खेळण्याची प्रेरणा मिळाली. भारत पाकिस्तान फाळणी झाल्यावर 30 वर्षांनी भीष्म सहानी यांनी लिहिलेल्या तमस या कादंबरीवर दिग्दर्शक गोविंद निहलानी यांनी निर्माण केलेली तमस ही मालिका दूरदर्शनवर 1987 साली प्रदर्शित झाली. छोट्या पडद्यावरील उच्च निर्मिती मूल्यांचं दर्शन घडवणारी मालिका म्हणून दूरदर्शनच्या इतिहासात या मालिकेची नोंद झाली. 25 फेब्रुवारी 1988ला भारताने श्रीहरिकोटामधून पृथ्वी या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. त्यानंतर लगेचच म्हणजे 1989ला भारताने ओरिसातील चंडीपूरमध्ये अग्नी या क्षेपणास्त्राची देखील यशस्वी चाचणी केली. यामुळे संपूर्ण जगाला भारताच्या क्षेपणास्त्र सामर्थ्याची ओळख झाली. 3 नोव्हेंबर 1988ला श्रीलंकेतल्या तमिळ इलमच्या 80 फुटीर जवानांनी मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांना आणि राष्ट्रपती निवासाला घातलेला वेढा भारताने लष्करी कारवाई करीत मोडून काढला. ऑपरेशन कॅक्टस या भारतीय लष्कर आणि नौदलाच्या मोहिमेत तमिळ इलमचे 19 जवान मारले गेले तर पळून गेलेल्या बाकीच्यांना भारतीय लष्कराने 3 दिवसात पकडलं.
1988च्या मार्च महिन्यात IRS-1A या दूरसंवेदक उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं आणि तेव्हापासून इस्रोच्या व्यावसायिक दूरसंवेदक अवकाश कार्यक्रमांची सुरुवात झाली. त्यानंतर पुढच्या 20 वर्षात इस्रोने 6 उपग्रह अंतराळात सोडले आणि हे सर्व कार्यरत राहिले. 4 मार्च 1988 मध्ये केंद्र सरकारच्या माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने CDAC ही या संस्थेची स्थापना केली. या संस्थेने दशकभराच्या काळात परम 8000, परम 9000, परम 10000 असे परम श्रेणीतील महासंगणक विकसित केले. पुढच्या काळात CDACने भारताला अनेक कुशल संगणक तज्ज्ञ उपलब्ध करून दिले. भारत आणि चीन यांच्यातला तणाव निवळण्यासाठी भारताचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी 15 ते 23 डिसेंबर 1988 ला चीनचा दौरा केला. तब्बल 34 वर्षांच्या कालखंडानंतर चीनच्या दौऱ्यावर जाणारे ते पहिले भारतीय पंतप्रधान ठरले. या दौऱ्यात दोन्ही देशात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात देवाणघेवाण करण्याचा करार करण्यात आला. भारताच्या आरती प्रधान हिने 29 ऑगस्ट 1988 ला जिब्राल्टर समुद्र पोहून जाण्याचा विक्रम केला आणि अशी कामगिरी करणारी ती जगातील पहिली महिला जलतरणपटू ठरली. या मोहिमेत आरतीला समुद्रातल्या प्रतिकूल परिस्थितीचा आणि अत्यंत थंड वातावरणाचा सामना करावा लागला. बोफोर्स तोफ खरेदी घोटाळ्याच्या मुद्द्यावर काँग्रेस विरोधी पक्षांनी संपूर्ण देश ढवळून काढल्यावर 1989 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला आणि राष्ट्रीय आघाडीचे नेते विश्वनाथ प्रताप सिंह 2 डिसेंबर 1989 ला भारताचे पंतप्रधान झाले. शिक्षण आणि शासकीय सेवेत मागासवर्गाला आरक्षण देणारा मंडल आयोग VP सिंग यांनी स्वीकारल्यामुळे भारतीय राजकारणात अनेक बदल झाले. 1989 मध्ये काश्मीरमध्ये जिहादी दहशतवाद्यांनी पाशवी अत्याचार करून हजारो काश्मीरी पंडितांचे बळी घेतले. पाकिस्तान पुरस्कृत या संघटनेच्या सततच्या अत्याचारामुळे लक्षावधी काश्मीरी पंडितांना काश्मीर सोडावं लागलं आणि निर्वासितांच्या छावणीत आश्रय घ्यावा लागला. केंद्र सरकारने नर्मदा नदीवर महाकाय धरण बांधायचं ठरवलं आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांच्या नर्मदा बचाव आंदोलनाला सुरुवात झाली. 28 सप्टेंबर 1989 ला मेधा पाटकर यांनी हरसूदला नर्मदा बचाव मेळावा घेतला. त्यात देशभरातल्या 350 संघटनांचे जवळपास 50,000 प्रतिनिधी सहभागी झाले. 14 फेब्रुवारी 1989 ला युनियन कार्बाइड कंपनीने 1984 ला झालेल्या भोपाळमधल्या कारखान्यातल्या वायुगळतीपोटी नुकसान भरपाई म्हणून 470 कोटी रुपये देण्याचं मान्य केलं. 1984 साली झालेल्या या विषारी वायुगळती दुर्घटनेत हजारो जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. कवी, गायक, नट, दिग्दर्शक, नाटककार, पत्रकार अशा अनेक गुणांनी समृद्ध असलेले अवघ्या 34 वर्षांचे प्रबोधनकारी कार्यकर्ते सफदर हाशमी यांच्यावर ते पथनाट्य करत असतानाच दिल्लीत गुंडांकडून हल्ला झाला. त्यात हाशमी यांचा मृत्यू झाला. जननाट्य मंच या प्रबोधनकारी संघटनेच्या माध्यमातून हाशमी यांनी 24 पथनाट्यांचे जवळपास 4000 प्रयोग केले. 1989 मध्ये VP सिंग सरकारमधले तत्कालीन गृहमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांची कन्या रुबिया सईदचं जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटच्या अतिरेक्यांनी अपहरण केलं. रुबियाच्या सुटकेसाठी 5 दहशतवाद्यांची सुटका करण्याची नामुष्की केंद्र सरकारवर आली. 7 ऑगस्ट 1990 ला तत्कालीन प्रधानमंत्री VP सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी देशात लागू करण्याची घोषणा केली आणि देशभर उद्रेक झाला. मागास जातींव्यतिरिक्त इतर मागासवर्गीयांना देखील शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याच्या या निर्णयाविरोधात 200 विद्यार्थ्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यात 62 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. जून 1990 मध्ये भारत आणि नेपाळमध्ये शांततेचा नवा मैत्री करार करण्यात आला. नेपाळने चीनमधून केलेली शस्त्र खरेदी तसंच नेपाळमधल्या भारतीय कामगारांवर घातलेल्या अटी याविरोधात भारताने नेपाळची आर्थिक आणि वाहतूक कोंडी करताच नेपाळला हा शांती करार करणं भाग पडलं. 1990 मध्ये बीजिंगमध्ये झालेल्या एशियाड स्पर्धेत सर्वप्रथम भारताच्या कबड्डी या खेळाचा अधिकृत समावेश झाला. कोणत्याही खेळाला एशियाडमध्ये समाविष्ट करण्यासाठी 5 देशांचा सहभाग आवश्यक असल्याने शरद पवार यांनी विशेष प्रयत्न करीत बांगलादेश, भूतान, नेपाळ, सिंगापूर आणि चीन या देशात भारताचे कबड्डी प्रशिक्षक पाठवले आणि कबड्डीचा एशियाड स्पर्धेतला प्रवेश साध्य झाला. 14 फेब्रुवारी 1990 ला बंगळुरू विमानतळावर उतरत असताना इंडियन एअरलाइन्सचं विमान कोसळलं आणि त्यात 92 प्रवाशांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर आपत्कालीन परिस्थितीत वैमानिकांनी काय करावं याचं प्रशिक्षण देण्याचा विचार पुढे आला.
लालकृष्ण अडवाणी यांची रथयात्रा रोखून त्यांना अटक केल्यामुळे अल्पमतात आलेल्या VP सिंग सरकारमधून 52 खासदारांसह चंद्रशेखर राष्ट्रीय आघाडीतून बाहेर पडले आणि VP सिंग सरकार कोसळलं. पुढच्या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी वेळ हवा असल्यामुळे काँग्रेसने चंद्रशेखर यांना पाठिंबा देऊन पंतप्रधान केलं. मात्र 4च महिन्यांनी काँग्रेसने पाठिंबा काढून घेतल्यामुळे चंद्रशेखर यांचंही सरकार कोसळलं. 24 जानेवारी ते 3 फेब्रुवारी 1990 दरम्यान न्यूझीलंडमध्ये आयोजित केल्या गेलेल्या कॉमनवेल्थ स्पर्धेत भारताने 13 सुवर्ण, 8 रौप्य आणि 11 कांस्य पदकांसह 32 पदकांची कमाई केली. मात्र भारताचा वेटलिफ्टर सुब्रता कुमार पॉल हा खेळाडू या स्पर्धेत डोपिंग टेस्टमध्ये दोषी आढळला. श्रीलंकेतलं तमिळ टायगर्सचं बंड मोडून काढण्यासाठी श्रीलंकेत शांतीसेना पाठवणाऱ्या राजीव गांधींचा सूड घेण्यासाठी तामिळनाडूतल्या श्रीपेरांबदूरमध्ये प्रचारसभा घेण्यासाठी गेलेल्या राजीव गांधींची तमिळ इलमच्या दहशतवाद्यांनी 21 मे 1991ला आत्मघातकी मानवी बॉम्बने हत्या केली. इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर काही वर्षातच राजीव गांधी यांची हत्या झाल्यामुळे देशाला मोठा धक्का बसला. 17 जानेवारी 1991ला भडकलेल्या इराक कुवेत युद्धामुळे आसपासच्या देशात आश्रय घेतलेल्या सुमारे 1.25 लाख भारतीयांना 5 फेब्रुवारी 1991 पर्यंत भारताने सुखरूप मायदेशी आणलं. पेट्रोलियमने समृद्ध असलेल्या आखाती प्रदेशात 1970च्या दशकात लक्षावधी भारतीय स्थायिक झाले होते. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर पूर्ण झालेल्या 10व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला विजय मिळाला आणि PV नरसिंह राव यांनी पंतप्रधान पदाची सूत्र स्वीकारली. नरसिंह राव यांनी मनमोहन सिंग यांना अर्थमंत्रीपद देऊन नेहरूंच्या समाजवादी आर्थिक धोरणांना बाजूला ठेवत नवीन आर्थिक धोरणं राबवल्यामुळे ते आर्थिक उदारीकरणाचे प्रणेते ठरले. मार्च 1991 मध्ये भारतातल्या सर्वपक्षीय नेत्यांचा सहभाग असलेलं हवाला रॅकेट उघडकीस आलं. मुख्यमंत्री, राज्यपाल, केंद्रीय मंत्री, खासदार आणि नोकरशहा अशा बड्या मंडळींना 65 कोटी रुपये बेकायदेशीरपणे मिळाल्याचा आरोप होऊन एकाच वेळी 115 बड्या नेत्यांवर आरोपपत्र दाखल झाली. मात्र पुराव्याअभावी हा खटला निकालात काढण्यात आला. 18 एप्रिल 1991ला केरळ राज्य हे भारतातलं पहिलं संपूर्ण साक्षर राज्य झालं. संपूर्ण साक्षरतेच्या या अभूतपूर्व प्रयोगामुळे केरळमध्ये राजकीय आणि सामाजिक जागृती घडून आली. केरळमधल्या जुन्या सामाजिक रूढी आणि अनिष्ट परंपरा आपोआप बंद होण्यास मदत झाली. जून 1991 मध्ये सरकारने केलेल्या पाहणीत भारतात 1022 व्यक्तींना एड्स झाल्याचं सिद्ध झालं आणि 5130 व्यक्ती HIV बाधित आढळल्या. त्यानंतरच्या 14 वर्षात भारतात एड्सग्रस्तांची संख्या 57 लाखांपर्यंत पोहोचली. त्यानंतर 2007 पर्यंत हे प्रमाण घटून ते 30 लाखांपर्यंत खाली आलं. आमची ही मालिका तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा गोमंतक TV.